नमस्कार, मी प्रतीक दिगंबर शिंदे. मी स्थायिक नाशिक मध्येच असतो. मी कला शिक्षक आहे शाळेवर. मी केलेले हे ड्रॉइंगचे अॅक्रेलिक कलर्स मध्ये, याचं नाव आहे गजमुख. गजमुख म्हणजे आपलं जे आपण बोलत असतो कायम की देवाचं रूप. तर गणपती हे हत्तीचं रूप आहे, ते एक गजाचं रूप आहे. त्याच्यामुळे माझं हत्ती आणि हत्तीमध्ये गजाचं रूप असलेला गणपती असं मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचबरोबर आपला गज हत्तीला दुर्वा अर्पित करण्याचं हे प्रतिबिंब मी प्रस्थापित केले. त्याचबरोबर माझी ही दुसरी पेंटिंग आहे, त्याच्यात शिवाजी महाराज आहे. इथे शिवाजी महाराज हे 2 पेंटिंग मध्ये. याच्या मागे मी राजमुद्रा, हे चारकोल प्लस अॅक्रेलिक कलर आणि हे पेन्सिल कलर मध्ये आहे. त्याचबरोबर हे ऑइल कलर मध्ये बटरफ्लाय ऍबस्ट्रॅक्ट स्टाईल मध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे.